आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही झणझणीत आणि चमचमीत अशी शेवभाजीची रेसिपी बघणार आहोत। शेवभाजी खूप छान होण्यासाठी किंवा तिची चव अजून वाढण्यासाठी याच्यामध्ये काही मी बदल केलेले आहेत, काही मी 3 खास इन्ग्रेडियंट घातलेले आहेत। त्याच्यामुळे ह्या शेवभाजीची चव आहे ती खूप अप्रतिम होते। या व्हिडिओमध्ये मी रेसिपी नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज मध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। तुम्ही जर माझा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। घरात जर कुठली भाजी नसेल तर आपण नेहमी ही भाजी करतो। चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया। याच्यासाठी एक मी वाटण तयार केलेलं आहे। वाटणामध्ये मी 1 वाटी ओलं खोबरं, थोडं आलं, थोडं लसूण, हिरवी कोथिंबीर आणि एक अर्धा उभा चिरून घेतलेला कांदा वापरलेला आहे। तर मी हे सगळं जे आहे ते भाजून घेतलेलं आहे। पहिलं कढईमध्ये थोडंसं तेल टाकून मी आलं लसूण परतवून घेतलं। नंतर कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतवला। नंतर खोबरं आणि कोथिंबीर घालून ते व्यवस्थित चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलं। तर ते मी वाटण तयार करून घेतलेलं आहे। आता कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे। 4 मोठे चमचे तेल घ्यायचं। या रेसिपीसाठी तेल थोडं जास्त लागतं। तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर तेल थोडं कमी वापरलं तरी चालेल। तर तेल गरम झाल्यानंतर मी एक 8-10 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या मस्तपैकी ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्या तेलामध्ये मी व्यवस्थित परतवून घेतलेले आहेत। लसूण चांगला परतवून घ्यायचा, त्याचा थोडा वास येईपर्यंत मस्त लसूण परतवून घ्यायचा। त्याच्यामुळे जी भाजीची टेस्ट आहे ती खूप वाढते, खूप चांगली टेस्ट येते। याच्यामध्ये मी अर्धा कांदा आहे तो बारीक चिरून घातलेला आहे आणि तो पण लसणासोबत चांगला परतवून घेतलेला आहे। कांदा पण चांगला परतवून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही। चांगला अगदी ब्राऊन मऊ पडेपर्यंत किंवा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे। कांदा परतवून झाल्यानंतर मी याच्यामध्ये हे 1 चमचा बेसन घातलेला आहे। हा आपला पहिला इन्ग्रेडियंट आहे, तो थोडा वेगळा आहे। बेसनामुळे ह्याची जी तर्री आहे त्याची जर टेक्स्चर आहे ते खूप छान येतं आणि चव पण खूप छान लागते। फक्त जो आपला एक पोहे खाण्याचा चमचा आहे तेवढंच बेसन मी इथं वापरलेलं आहे आणि ते तेलामध्ये मी छान असं परतवून घेतलेलं आहे। त्याच्यामुळे त्याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल। पूर्ण आपल्याला ते ब्राऊन करायचं नाही, फक्त हलका भाजून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर मी याच्यामध्ये 1 चमचा ही बेडगी मिरची पावडर घातलेली आहे। याच्याने ते आपल्या तर्रीची जो किंवा आपल्या ग्रेव्हीचा जो कलर आहे तो खूप छान असा लाल रंगाचा येईल। तर मसाला परतवून घेतलेला आहे। हे सगळं करताना गॅसची फ्लेम मात्र स्लो ठेवायची, फुल गॅस फ्लेमवर नाही करायचं, नाही तर मसाले करपतात। तर मसाला आपला बेडगी मिरची पावडर परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये जे मगाशी मी वाटण म्हणाले तर ते वाटण मी इथं मिक्सरला बारीक करून वापरलेलं आहे। ह्याच्यामध्ये मी खोबरं, आलं, लसूण, कांदा आणि आपली हिरवी कोथिंबीर भाजून त्याचं जे मी वाटण थोडं पाणी घालून त्याचं वाटण मी केलेलं आहे। याच्यानंतरचा जो एक इन्ग्रेडियंट आहे तो म्हणजे हा कांदा लसूण मसाला। तर 1 चमचा मी इथं कांदा लसूण मसाला घातलेला आहे। 2 चमचे हा माझा घरगुती मसाला आहे। तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर आणि गरम मसाला पावडर असं वापरू शकता। पाव चमचा मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मी अर्धा चमचा याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हा अर्धा चमचा याच्यामध्ये धणा जिरा पावडर घातलेला आहे। धणा जिरा पावडरने सुद्धा याची ग्रेव्हीची टेस्ट आहे ती खूप छान येते। एक छोटासा लिंबाचा तुकडा घेतला आणि तो पण मी याच्यामध्ये पिळलेला आहे। एक अर्धा चमचा किंवा 1 चमचा लिंबाचा रस मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे। लिंबाच्या रसाने सुद्धा याची जी तर्री आहे किंवा ग्रेव्ही आहे त्याची चव खूप छान येते। याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे। तुम्ही आवर्जून कांदा लसूण मसाला वापरा, याने याची टेस्ट खूप छान येते। तर आपला हा सेकंड इन्ग्रेडियंट आहे की जो या ग्रेव्हीची टेस्ट वाढवणार आहे। जेव्हा आपण अशी काहीतरी ग्रेव्ही करतो तर त्याच्यामध्ये असा कांदा लसूण मसाला वापरायचा असतो। चांगलं तेल सुटेपर्यंत मी हे व्यवस्थित मंद गॅस फ्लेमवर परतवून घेतलेलं आहे। सतत ढवळत राहून हे बघा मस्तपैकी याला चांगलं तेल पण सुटलेलं आहे। इथपर्यंत आपल्याला हे छान असं ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं तेल सुटेपर्यंत। नंतर मग याच्यामध्ये मी 3रा खास इन्ग्रेडियंट घातला आहे तो म्हणजे कसुरी मेथी। तर कसुरी मेथी मी इथं 1 चमचा घेतलेली आहे आणि ती बारीक केलेली आहे। हाताने थोडं प्रेस करून ती थोडी चुरगळून घ्यायची आणि नंतर मग याच्यामध्ये ॲड करायची आणि ती पण मी या मसाल्यासोबत छान एकत्र करून घेतलेली आहे। कसुरी मेथीने सुद्धा ह्या ग्रेव्हीची जी चव आहे ती खूप छान येते। तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, त्याच्यामध्ये कसुरी मेथी घाला, चवीत बघा खूप छान बदल येईल। तर आता हे सगळं व्यवस्थित छान असं मी एकत्र करून घेतलेलं आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे। थंड पाणी नाही घालायचं, याच्यामध्ये गरम पाणी घालायचं। ते गरम पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे। पाणी मी बाजूला गरम करत ठेवलेलं आणि नंतर मी याच्यामध्ये ते ॲड केलेलं आहे। गरम पाण्यामुळे याचा जो ग्रेव्हीचा जो तवंग आहे ना तो खूप छान येतो आणि मसाल्यांचे फ्लेवर पण खूप छान सुटतात। तुम्हाला जितपत ग्रेव्ही पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही इथं पाणी ॲड करायचं आहे। तर तसं मी पाणी ॲड केलेलं आहे आणि या ग्रेव्हीला मस्त अशी उकळी येऊ दिलेली आहे। हे बघा
जर आपण असं शेवभाजी करतो किंवा मिसळपाव करतो, मिसळीचा कट करतो, तर त्यावेळी कांदा लसूण मसाला हा 1 चमचा घालायचा. त्याच्याने त्या पदार्थाची चव आहे ती खूप छान येते. छान अशी दणकून याला उकळी येऊ द्यायची. तुम्ही बघू शकता मस्त अशी मी याला उकळी येऊ दिलेली आहे. नंतर गॅसची फ्लेम स्लो केली आणि त्याच्यामध्ये मी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आणि पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, शेवभाजीची जी ग्रेव्ही आहे किंवा जी कट आहे किंवा आमटी आहे ती आपली आता तयार झालेली आहे. मस्तपैकी अशी ही आमटी तयार झालेली आहे. चवीला फार अप्रतिम लागते. तर आता मी याच्यामध्ये काय केलेलं आहे, याला पुन्हा एकदा एक छोटी उकळी येऊ दिलेली आहे आणि नंतर मग मी याच्यामध्ये ही जी भावनगरी शेव आहे ती 1 वाटी घातलेली आहे. ही शेव बघा थोडी मोठी असते ही शेव, तर मी भावनगरी शेव वापरलेली आहे. ही शेव ह्या भाजीमध्ये खूप छान लागते, तर ही मी इथं वापरलेली आहे. खूप अगोदर ही घालायची नाही. तुम्ही जर जेवायला बसता त्याच्या 5-1 मिनटं आधीच तुम्ही हे भावनगरी शेव आहे तो ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड करायचा आहे. खूप अगोदरपासून जर ॲड करून ठेवलं तर ती ग्रेव्ही जाड होते आणि शेव पण पूर्णपणे ग्रेव्हीमध्ये विरघळून जातो. तर आयत्या वेळेसही आपल्याला शेव याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा छान अगदी मिक्स करून घ्यायची मस्त अगदी. आणि आपली ही आता शेवभाजी तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी शेवभाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप अप्रतिम अशी शेवभाजी लागते. त्याच्यामध्ये जे आपण बेसन, कांदा लसूण मसाला आणि कसुरी मेथी घातलेली आहे. 3 इन्ग्रेडियंट मी थोडे वेगळे वापरलेले आहेत. याच्याने या ग्रेव्हीची चव आहे ती खूप छान येते. खूप दुप्पट याची चव वाढते. तुम्ही नक्की रेसिपी एकदा ट्राय करून बघा. मस्त अशी आपली भाकरी किंवा चपातीसोबत खाण्यासाठी ही रेसिपी तयार झालेली आहे. वरतून थोडी परत मी शेव घातलेली आहे, त्याने ही दिसायला खूप छान दिसते आणि थोडी हिरवी कोथिंबीर पण घातलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. थँक्यू.